कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. स्वर्गीय गोविंदराव निकम यांनी जशी त्यांच्या गावी शाळा सुरू केली तशी शाळा माझ्याही गावी सुरू झाली. जर माझ्या गावात ही शाळा सुरू झाली नसती तर मी मजुराच राहिलो असतो, असं मत डॉक्टर तात्याराव लहाने यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. शिक्षण महर्षी स्वर्गीय गोविंदरावजी निकम साहेब ज्यांनी या खेड्यापाड्यामध्ये विद्यार्थी घडवला, जे शक्य नव्हतं ते केलं, त्यांना मी मनापासून अभिवादन करतो. कारण विद्यार्थी घडवणं हे खूप महत्वाचं असतं आणि त्यांनी ते केलं, त्याचा मला मनापासून अतिशय मोठा अभिमान आहे. कारण खेड्यामध्ये फार काही काम केलं जात नाही आणि म्हणून त्यांनी त्या काळामध्ये वयाच्या 22व्या वर्षी 1957ला संस्था स्थापन केली. त्या वर्षी माझा जन्म झाला होता, म्हणजे 22व्या वर्षी संस्था सुरू केली आणि 50 संस्था शाळा उभा केल्या. ते खूप महत्वाचं काम त्यांनी केलं होतं. आत्ताच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्याकडे गुगल आहे. आताच्या काळामध्ये सह्याद्री शिक्षण संस्था सारख्या संस्था आहेत ज्या तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. पण आदरणीय निकम साहेबांनी 1957 मध्ये ह्याचा विचार केला आणि शिक्षणाची कास धरली. शिक्षण खूप महत्वाचं असतं आणि आपलं निश्चित सांगतो की मीही तुमच्यासारखाच एक विद्यार्थी होतो. तिथपासून इथपर्यंत यायचं काम फक्त शिक्षणाने केलं आहे आणि शिक्षणामुळेच मी तुमच्या समोर येऊन आज बोलू शकतो आहे. म्हणून आपण सगळ्यांनी शिक्षणाचा खूप विचार केला पाहिजे. मी आपलं सांगतो की तुम्ही ज्या खेड्यात राहता या खेड्यापेक्षा अतिशय लहान खेड्यामध्ये, जिथे म्हणजे जी लाल बस आहे ती मी 10वी पर्यंत पाहिली नव्हती, अशा खेड्यामध्ये मी राहतो. त्या खेड्याला जायला 14 किलोमीटर पायी जावं लागतं, अशा खेड्यात राहतो. आणि जसं निकम साहेबांनी शाळा काढली तशीच शाळा माझ्या गावात निघाली आणि ती शाळा निघाली नसती तर मी डॉक्टरच काय पण मजूर हा मजूरच राहिला असतो. आणि म्हणून साहेबांचं थिंकिंग की सगळ्यांना शिक्षण दिलं पाहिजे. त्या काळामध्ये मुलांचा वर्ग, जसं साहेबांनी सांगितलं की वर्गात इतकी मुलं लागतात, तर मुलांना 10 मुलं वर्गात असावी आणि माझं वय बहुतेक त्यावेळेस 5-6 वर्ष असावं. म्हणून शिक्षक माझ्या वडिलांना भेटले. माझे वडील शिक्षित नाहीत, आई शिक्षित नाही, आणि ते म्हणाले की मुलगा 5-6 वर्षाचा दिसतो, शाळेत घाला. मला कोरडवाहू 1.5 एकर जमीन होती, 5 बहिणी, 2 भाऊ, आई वडील, इतक्या सगळ्यांचा उदरनिर्वाह 1.5 एकर होणं शक्य नव्हतं. आणि मग वडिलांना असं वाटत होतं की आता मुलगा मोठा होतोय, मी घरात मोठा होतो, हा कामाला येईल. त्यांची काही चूक नव्हती, कारण उदरनिर्वाह जास्त महत्वाचा असतो. त्या काळामध्ये शाळेला किती महत्व होतं खेडेगावात कळणं शक्य नव्हतं. पण तरी शिक्षकांनी आग्रह धरला आणि मला पहिलीत घातलं. तर मी सकाळी गुरं राखायचो, शाळा करायचो, संध्याकाळी गुरं राखायचो. कारण तो एक जोडधंदा शेतीला केला जातो. आणि आपलं सांगतो माणसाच्या जीवनात कसे कसे स्थिर होतात. 4थीला तेव्हा बोर्डाची परीक्षा होती. त्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये काडेपूरला बोर्ड होतं, मी पहिला आलो. आणि पहिला आल्यानंतर त्या गावात अशीच एक संस्था, जशी साहेबांनी 50 गावात संस्था काढली तशीच एक संस्था त्या गावामध्ये कामधेनू म्हणून काढली होती. त्या संस्थेचे हेडमास्टर माझ्या वडिलांना भेटायला आले. ते म्हणाले की मुलगा मेरिटमध्ये आलेला आहे, याला आमच्या शाळेमध्ये घाला. वडील म्हणले हे शक्य नाही, कारण मी जेव्हा 4थी पास झालो तेव्हा 10 वर्षाचा झालो होतो आणि त्यांना वाटले की आता हा मुलगा
आपल्याशी आता काम करू शकेल. आणि त्यामुळे मग त्यांनी सांगितलं की तुम्ही आता ह्याला शाळेत घालणं शक्य नाही. पण शिक्षकांनी आग्रह धरला का मेरिट, फक्त मला चांगले मार्क होते या एका गोष्टीसाठी मला शाळेत त्यांनी वडिलांना घालायला लावलं. तुम्ही सगळेजण 10 जूनला शाळेत जाता, मी मात्र 10 जूनला शाळेत कधीच नाही गेलो. कारण माझे वडील म्हणायचे की आधी पेरणी, कोळपणी, खुरपणी हे झाल्यानंतर शाळेत, पीक अगोदर त्याच्यानंतर शाळा. आणि मग 15 ऑगस्टला मी दरवर्षी शाळेत जायचो, तोपर्यंत शेती करायची. आणि त्यानंतर 15 ऑगस्ट नंतर मी शाळेमध्ये जात असे. सकाळी माझं नेहमीचं काम, संध्याकाळी नेहमीचं काम शेती करत असे. आणि आपला सांगतो की अभ्यास, मी 10वी पर्यंत माझ्याकडे अभ्यास करण्यासाठी राखेल किंवा गोडे तेल हे दोन्हीही मिळणं शक्य नव्हतं. कंदील, चिमणी वगैरे वगैरे काही नव्हतं. 10वी पर्यंतचा अभ्यास एकाच माणसाने माझा केला आणि तो माणूस म्हणजे सूर्य. प्रकाश पडला, अभ्यास सुरू. प्रकाश थांबला, अभ्यास बंद. काही चूक नव्हती, कारण त्या काळात नव्हते, पैसेच नव्हते. आणि पुढे हळूहळू असं सुरू झालं की पहिले जे 3 महिने मी असायचो, पेरणी करायचो. पेरणी त्यावेळेस अशी ओटी बांधून नळ्यावर पेरावं लागायचं. दिवसभर पेरल्यास तो शेतकरी 1 रुपया द्यायचा. असं मी जवळपास 50-60 दिवस लोकांच्या शेतात पेरायचं काम करत होतो. तेवढेच पैसे थोडेफार मिळायचे. त्याच्यावर घर चालणे, कपडे घेणे आणि बाकीचं माझी शाळा चालत असते. त्यानंतर दर रविवारी 1 रुपया मिळवायचं काम मजुरी करत होतो. आणि शिक्षण मात्र चालू होतं. पण त्यावेळेस हे शिक्षण घ्यावं असं काही फार काही मला कळत नव्हतं. शाळेत शिक्षक म्हणतात शिका म्हणून शिकायचं, कारण मार्गदर्शन करायला काहीच नव्हतं. आज तुमच्याकडे मार्गदर्शनाचे हजारो गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला मार्गदर्शन करतील, पण तेव्हा काही मार्गदर्शन नव्हतं. मी 7वी मध्ये असताना आमच्या कॉलेजचा एक मुलगा मेडिकलला लागला आणि त्या मुलाची गावामध्ये मिरवणूक निघाली आणि त्याचा सत्कार झाला. मला असं वाटलं की आपणही MBBS ला लागलं पाहिजे. का MBBS कशाला करतात, काय फायदा, काही माहित नव्हतं. आपला सत्कार होईल म्हणजे काय इन्स्पिरेशन आलं. इन्स्पिरेशन यशाचं नाही आलं, सत्कार. आपला सत्कार होईल, तिथे आपलं वर बसवतील आणि यासाठी आपण MBBS ला लागलं पाहिजे. 7वीत कळत काय होतं, काहीच नाही. पण वाटलं MBBS झालं पाहिजे. त्या मुलाची जाऊन मी भेट घेतली. म्हणलं तुम्ही कसं काय MBBS ला गेले. ते म्हणलं काय नाही, अभ्यास केला. त्यालाही सांगता येत नव्हतं की किती अभ्यास केला, कसा केला, काही माहित नव्हतं. पण 7वीला मी ठरवलं की मला आता डॉक्टर व्हायचंय. कशासाठी, कामधेनू विद्यालयात माझा सत्कार झाला पाहिजे, त्याच्यासाठी डॉक्टर व्हायचं. 7वीला माझी शाळा चालू होती. 10वीच्या परीक्षेत आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर 3 महिने जाता आलं नाही मला शाळेत. पण शिक्षक मंडळी आली. शिक्षक खूप चांगलं काम करू शकतात, त्यांनीच मला घडवलंय. ते म्हणाले की परीक्षा दे. मी म्हणलं माझा अभ्यास नाही झाला. ते म्हणले देऊन टाक परीक्षा. त्यावेळेस उच्च गणित असायचं, त्याच्यामध्ये प्रमेय असायचे, 20 मार्क असायचे. तर मी प्रमेय शिकलाच नव्हता आणि तोच परीक्षेत पडला. मग माझे गुरुजी होते, त्या गुरुजींनी तो प्रमेय सोडवला. गार्डिंगवर माझेच गुरुजी होते. त्या विभागाचं ते जिथं परीक्षा केंद्र होतं त्याचे मुख्य पण माझेच गुरुजी होते. त्यांनी ती कॉपी मला आणून दिली. का म्हणजे मेरिटचा विद्यार्थी आहे आणि याला हे मार्क 20 कमी पडणार आहेत. बघा शिक्षकाने काय विचार केला, कॉपी करू दे पण मेरिट मध्ये येऊ दे. दुसरं कोणी शिक्षकाशिवाय मेरिटचा विचार कोणी करत नाही. तो विचार केल्यानंतर माझ्या खिशात कॉपी दिली. मी घेतली ती
जे शिक्षक माझ्यावर गार्डिंगला होते ते म्हणले लिही, तात्याच म्हणायचं मला लिही म्हणते. म्हणलं ठीक आहे, खिशात ठेवली. माहित नाही त्यावेळेस मला ज्ञान होतं ज्ञान नव्हतं, मला काय समजत होतं, माझे काय माझ्या डोक्यात घसत होतं मला माहित नाही. पण ती कॉपी मी लिहिली नाही. का लिहिली नाही मला माहित नाही, लिहिली नाही. आणि मला बाहेर आल्या शिक्षकाने विचारलं लिहिली का? म्हणलं सर मी लिहिली नाही ती कॉपी. तेव्हा आले मार्क कमी पडतील, लिहायला पाहिजे होते. म्हणलं सर पण ते मला येतच नव्हती, मी कशी लिहिणार? गुरुजी म्हणायचो मी त्यांना. तेव्हा आले ठीक आहे आता संपला पेपर तर संपला. निकाल लागला 10वीचा. त्यावेळेस डिव्हिजन्स होते, मराठवाड्या डिव्हिजन मध्ये मी 10वा आलो. पण जी मुलगी पहिली आली आशा लता मनमत नीला, तिला माझ्यापेक्षा 15 मार्क जास्त होते. गुरुजी म्हणले जर लिहिली असतीस तर पहिला आले असते, पहिला आला असता. मी गुरुजीला जेव्हा पद्मश्री मिळालं तेव्हा माझा सत्कार शाळेमध्ये झाला. MBBS ला लागल्या झाला नव्हता, कारण बरेच लागले असं MBBS ला. जेव्हा सत्कार झाला तेव्हा गुरुजीला, बोडगे गुरुजी, त्यांना सांगितले की सर ती कॉपी जर मी लिहिली असती तर मी डॉक्टरही झालो नसतो आणि मला पद्मश्री मिळालं नसतं. कारण दुसऱ्याचं ज्ञान हे माणसाला कधीच मोठं करत नाही. त्याच्याकडनं तुम्ही शिका आणि स्वतः आत्मसात करा. ते तुम्ही स्वतः आत्मसात केलं ते तुमचं ज्ञान. म्हणून आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा, आपले कपडे आपले कपडे, आपलं घर आपलं घर. आपल्याकडे काही फाटका असेल तरी कॉलर असे पाहिजे, काय लागत नाही त्याला. आणि म्हणून लाजू नका की माझ्याकडे चांगले इस्त्रीचे कपडे नाहीत, काय फरक पडत नाही. तुमच्याकडे मेंदू आहे हे महत्वाचं, आणि तो असेल तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.